राज्यात आजपासून पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडणार असून कोकण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच विदर्भात 11 ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये मुसळधार ते अति मुसळधार असा पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. मान्सूनचे वारे गतिमान झाल्याने राज्यातील 90% भागास हवामान विभागाने गुरुवारी येलो अलर्ट दिला आहे. महाराष्ट्र किनारपट्टी ते केरळ किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचा पट्टा तसेच अरबी समुद्रातील कर्नाटक किनारपट्टीवर चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. तसेच उत्तर प्रदेश ते विदर्भापर्यंत चक्रीय स्थिती निर्माण झाल्याने गुरुवारी रात्रीपासूनच राज्यात मान्सून सक्रिय होत असून वाऱ्याचा वेग ताशी 45 ते 55 किलोमीटर वेगाने वाढणार आहे. हवामान विभागाने गुरुवारी राज्याच्या 90% भागात येलो अलर्ट दिला आहे. यात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, लातूरसह विदर्भातील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज कुलाबा वेधशाळेने वर्तवला आहे. दक्षिण कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागात मोठा पाऊस होईल असा अंदाजही व्यक्त केला आहे.